ही गोष्ट आता नाही मिळत, तुला एक आठवडाभर थांबावं लागेल, असं सातत्याने काही गोष्टींच्या बाबतीत करता येईल का? मला असं वाटतं की हे आपण जाणीवपूर्वक करू शकतो आणि ठरवूनच की त्याच्याकडे सबुरी यावी, त्याच्याकडे डिलेड ग्रॅटिफिकेशनचं स्किल यावं ह्याच्यासाठी आपण हे करू शकतो. ओके. त्यामुळे तुम्ही हे प्रयोग करून बघायला हरकत नाही. मी केलेत माझ्या मुलीच्या बाबतीत. म्हणजे ती जेव्हा कोणतीही गोष्ट मागते किंवा आज नाही मिळेल, अगदी तिने एक दिवस मला असं सांगितलं की बाईने वही सांगितली आजच आणायला. म्हटलं माझ्याकडे पैसे नाही आहेत, मी नाही आणणार. तर तिच्यासाठी तिला मी म्हटलं मी नाहीच देऊ शकणार, मी तुला 2 दिवसांनी मी घेऊन जाईन. तर ती म्हणाली बाई ओरडतील. ओरडल्या तर सहन कर, कारण ते पण शिकणं आहे. पण दुसऱ्या ओरडलेलं सहन करता येणं. म्हणजे मला असं वाटतं तुमच्यापैकी अनेक लोक शिक्षक असतील, आपल्या मुलांना सहन करता येतं का हो? मला असं वाटतं की हे सहन करता येणं हे सुद्धा एक कौशल्य आहे. एखाद्या गोष्टीसाठी कोणी बोललं तर प्रत्येक वेळी रिॲक्ट व्हायला पाहिजे असं नाही. ओके. आणि आपल्याला शिकवलं जातं, म्हणजे आता आपण चुकीचं शिकतो म्हणा, कदाचित सिरियलमधून आणि बाकीच्या गोष्टीतून शिकत असू, लगेच रिॲक्ट व्हायला. आणि हा जो उद्धटपणा आहे ह्याला आपण ॲसर्टिव्हनेस म्हणजे ॲग्रेसिव्हनेसला, उद्धटपणाला आपण ठामपणा समजून बसतो. तर ही एक विचारात घेण्यासारखी गोष्ट आहे. पालकांची जी मानसिकता आहे ती अतिशय काय म्हणायचं त्याला, तर जेवढी असायला पाहिजे तेवढी नाहीच आहे शिक्षणाच्या बाबतीत म्हणतो. कारण आमच्या पालकाचं शिक्षण हे प्रायोरिटी कधीच नाही. घरात जर मुलानं एखादा हट्ट केला, साध्या चॉकलेटसाठी तर पटकन आणून देतील, पण पुस्तक आणून देतीलच असं नाही. किंवा एखादा शैक्षणिक खेळणंसुद्धा आणून द्यायचं त्यांना पालकांना सुचवलं, तर खेळण्यामध्ये सुद्धा काही शैक्षणिक खेळणी असतात ती आणून देतील याची शाश्वती नाही. त्यामुळे पालकांचं नेहमी शिक्षण काय ते आपोआप शाळेत होणार आहे, शाळेतून सुटली मुलं की आपण त्यांना ट्युशनला पाठवणार आहोत, ट्युशनवरनं शिकतील, मग त्यांनी एवढी पर्सेंटेज घेतली की झालं. हा एवढा अगदी फ्रेममधला असा माइंडसेट आपल्या पालकांचा झालेला आहे आणि तो बदलणं अतिशय आवश्यक आहे. कारण आपण राष्ट्रीय पातळीवर अगदी अगदी खाली जायचं. गोवा हा सगळ्यात सुशिक्षित म्हणजे काय म्हणतात लिटरसी रेट हाय असलेला अशी स्टेट केरळ नंतरची, पण फक्त सही करायला आली किंवा थोडंफार वाचता आलं म्हणजे शिक्षण झालं असं नाही होत. शिक्षण हे बरंच माणसाला माणूस म्हणून घडवतो ज्यावेळी, त्यावेळी ते खऱ्या अर्थानं शिक्षण होतं असं वाटतं.